एक अशी फोल्ड करू. ओपन करून घेऊ. एक अशी फोल्ड करून घेऊ. ओपन करू आणि एक अशी करू. हे बघा अशा फोल्ड झालेले आहे. इकडच्या बाजूने आपण इथे मध्यभागी थोडं पेस्ट करू बोटाने आणि इकडून अशी फोल्ड करून घेऊ. आता हा कॉर्नर या कॉर्नर पर्यंत नेऊ. हा कॉर्नर पण या कॉर्नर पर्यंत. हे बघा अशा फोल्ड करून घेतलेला आहे. आता इकडच्या बाजूने पण तशाच फोल्ड करून घ्यायचे आहे. हे कॉर्नर या कॉर्नर पर्यंत. नाहीतर आता हे कॉर्नर या कॉर्नर पर्यंत न्यायचं. फोल्ड करून घ्यायचे. हा कॉर्नर या लाईन पर्यंत नाही का. हा कॉर्नर या लाईन पर्यंत. आता आपण दोन्ही बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे. आता इकडच्या बाजूने पण तसेच फोल्ड करून घ्यायचे जसं आपण मागे केलं होतं तसं. हे बघा आपण दोन्ही बाजूनी तसंच करून घेतलेलं आहे. आता हे टोक कॉर्नर या फोल्ड मध्ये ऍड करायचा. हा वाला कॉर्नर पण या फोल्ड मध्ये ऍड करायचा आहे. आता आपण तुझी फोल्ड मारून घेतली होती. आता इकडच्या बाजूने पण तसंच करायचंय. हा कॉर्नर या फोल्ड मध्ये ऍड करायचा आहे. आता इकडच्या बाजूचा पण कॉर्नर या फोल्ड मध्ये ऍड करून घेऊ. हे बघा मी दोन्ही बाजूनी फोल्ड करून घेतलेले आहे. आता आपल्या सगळ्या फोल्ड करून झालेल्या आहेत. आता इथून
ऑटोमॅटिकली होल पण पडलेला आहे. आता मी तुम्हाला फुगवून दाखवते. हे बघा, बलून रेडी झालेला आहे. किती इझी आहे बलून बनवणं. हा बलून घरी बनवून बघा आणि मला